शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण घरच्या घरी पायनॅपल ज्यूस कसा बनवायचा ते पाहणार आहोत। पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा। त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल वर सेट करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन व्हिडिओज टाकत असते, रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठलीही रेसिपी मिस होणार नाही। तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। पायनॅपल ज्यूस बनवण्यासाठी मी इथे फ्रेश पायनॅपलचे तुकडे घेतलेले आहेत। साधारणपणे एक मोठी वाटी इतके तुकडे घेतलेले आहेत। आता ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत। हे सर्व तुकडे आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात। ह्यातच आपण साखर घालणार आहोत। इथे साधारणपणे 4 चमचे इतकी साखर मी घातलेली आहे। पण साखर घालण्यापूर्वी पायनॅपल जे आहे ते टेस्ट करून बघा। जर पायनॅपल जास्त गोड असेल तर साखर कमी घालायची आहे किंवा नाही घातली तरीही चालेल। पण पायनॅपल आंबट असेल तर त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता। आता साखर घातल्यानंतर ह्यामध्येच आपण थंड पाणी घालणार आहोत। साधारणपणे 1 कप इतकं थंड पाणी। आता हे मिक्सरला फिरवून घेऊयात। इथे पायनॅपल जे आहे ते मिक्सरला आपण छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे छान असं बारीक झालेलं आहे। ह्याचा ज्यूस हा झालेला आहे। तुम्ही हे असंच प्यायला सुद्धा घेऊ शकता किंवा त्याला गाळून घेतलं तरीही चालेल। मी इथे गाळून घेते, तुम्हाला जर नसेल गाळायचा तर तसंच तुम्ही घेतला तरीही चालेल। मी इथे गाळून घेते। पायनॅपल ज्यूस इथे मी गाळून घेतलेला आहे। आता आपण हा ज्यूस जो आहे तो इथे माझ्याकडे ग्लास आहे, त्या ग्लासमध्ये मी काढणार आहे। आणि इथे पायनॅपलचा छोटा तुकडा घेतलेला आहे आणि त्याला साइडून कट दिलेला आहे थोडासा मधून, आणि हे असं डेकोरेशनसाठी बघू शकता। छान असा हा आपला घरच्या घरी आणि झटपट पायनॅपल ज्यूस जो आहे तो बनवून तयार आहे। तुम्हीही अशा पद्धतीने पायनॅपल ज्यूस नक्की घरी बनवा। विकतचा आणून तुम्ही घेण्यापेक्षा, मुलांना देण्यापेक्षा घरी बनवून मुलांना द्या, त्यांनाही खूप आवडेल। तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा। त्याचबरोबर तुम्हाला आपल्या चॅनलवर आणखीन कुठल्या रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत बाय बाय।